नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे खबरो. अनैतिकताचे आगर जाल्ले गोकर्ण पवित्र क्षेत्र, संबंधितान योग्य क्रम घेवची भक्ताली मागणी. गोकर्ण कारवार जिल्ह्याचे गोकर्ण हो पुराण प्रसिद्ध धार्मिक क्षेत्र जाल्यार या धार्मिक आणि पर्यटन क्षेत्रात सध्या अनेक प्रकारचे अवैध धंदे वाढत गेलात असो नागरिकांचो आरोप आसा. हितूत हिंदू लोक या गोकर्ण क्षेत्राबद्दल पवित्र स्थान म्हणून आदर आसा जाल्यार या पवित्र क्षेत्रात मादक वस्तू, वेश्यावाटिका यासारखे अनेक अनैतिक कुकृत्यान दुष्कर्म्यान या पवित्र क्षेत्राचो गौरव नष्ट केला आणि तो सुरक्षित दवन या क्षेत्राचे पावित्र्य जपोवचे काम करूक सरकार असफल जाला असे म्हणू हरकत ना. हेजेन हिंदू धर्माच्या भावनेक धक्क लागला. या गोकर्ण क्षेत्रात विश्वविख्यात प्रवासी स्थळात असलो हो अव्यवहार चलचो आतंककारी आणि विषादाचो संकेत. या गोकर्णात चलच्या आक्रम रेसॉर्ट धंद्याक लगाम घालूक पोलीस, जिल्हा प्रशासन आणि प्रवासोद्यम खाते विफल झाला हेच खरे. वेश्यावाटिका, ड्रग्स अशा अनेकशा कुकृत्य करतल्याक ही सगळी सरकारी यंत्रणा तात्पुरती समज देऊन परत हेच धंदे राजारो सुरू जातात. खास बातमीनुसार गोकर्णच्या एक फार्म हाऊसार पोलिसांन धाड घालून मैसूरची एक युवती आणि चित्रदुर्गाच्या 2 युवतीक रक्षण करून या धंद्यात भागी आशिल्ले एक जोडपे आणि एकटो अशा 3 जणांक पोलिसांनी अटक केला. हे फार्म हाऊस कामत नावाच्या इस्माले असून त्याका संपर्क केल्यार ते रेसॉर्ट आपूण दुसऱ्याक चलोव दिला असे कागदपत्र दाखवून तितूंतल्यान पार जावची कला तेमी पयलीच आत्मसात केल्ली आसा अशें आयकूं येता. जाल्यार सरकारी संबंधित अधिकाऱ्याल्या कृपा आशिर्वादानूच हे चलता अशें स्थानिकांचो आरोप आसा. हितूंत सरकारी यंत्रणेन लक्ष घालून या गोकर्ण पवित्र क्षेत्राचे धार्मिक मौल्य परत मूळ रुपा हाडतले केन्ना हेजेर भक्ताले लक्ष आसा. रेल्वे गाडयेत चढताना पाय निसरण संकटात पडिल्ल्या प्रवाशाले रक्षण. भटकळ चलच्या रेल्वे गाडयेत चढच्या प्रयत्नात असताना अकस्मात पाय निसरण रेल्वे पंदात पडच्या संदर्भात प्रसंगावधान राखून रेल्वे कर्मचाऱ्यान त्या प्रवाशाक अपायकारी संकटांतल्यान वाचयली घटना कारवार तालुक्याच्या भटकळ रेल्वे स्टेशनाचेर घडली. गोवा मडगांवच्यान एर्नाकुलम वयची 10215 या नंबरची रेल्वे गाडी भटकळात रेल्वे स्टेशनार थांबिली. थिंच्यान रेल्वे सुटताना एक प्रवासी रेल्वे गाडयेत चढताना पाय निसरण चुकून रेल्वे गाडी आणि प्लॅटफॉर्माच्या मध्ये पडिल्ल्यान प्रवासी मध्येच अडकून फरफटत वयताना कोंकण रेल्वेचो पॉइंटमॅन मुणकुळीचो योगेश नायक हेमी तेका ओढन प्लॅटफॉर्माचेर घेतले आणि आपल्या बॅटरेच्या सिग्नलान रेल्वे थांबोवचो इशारो करून रेल्वे गाडी थांबवून त्या प्रवाशाक परत रेल्वेत चढयले दृश्य भटकळ रेल्वे स्टेशनाच्या CCTV कॅमेरात कैद झाला. आपल्याक या संकटांतल्यान वाचयल्या पॉइंटमॅन योगेश नायक हेमका त्या प्रवाशान धन्यवाद देऊन पुढलो प्रवास प्रारंभ केलो. या CCTV दृश्याचे सगळ्या सोशल मीडियाचेर प्रसार जाल्ल्यान योगेश नायक हेमगेल्या या साहसा बद्दल सगळे कडेन तेमचेर अभिनंदनाचो वर्षाव व्यक्त जाता. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्यांनी 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.